नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक पौष्टिक आणि सगळ्यांना माहिती असणारी भाजी दाखवणार आहे. त्याचं नाव आहे फरसबीची भाजी. गॅस सुरू करूया. तेल घेऊया साधारण 2 टेबलस्पून. तेल तापून द्यायचंय. तेल तापलेलं आहे. आता आपण यात घालूया पाव टीस्पून हिंग, त्यानंतर 1 टीस्पून राई आणि थोडीशी कोथिंबीर. राई छानपैकी तडतडून द्यायची आहे. राई तडतडली की आपण यात घालणार आहोत कांदा. आता आपण यात घालूया कांदा. इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, ते घालूया. त्यानंतर मीठ चवीप्रमाणे आणि थोडंसं परतून घ्यायचंय. कांदा थोडासा मऊ होऊन द्यायचा आहे, त्यामुळे काय करायचंय, गॅस स्लो करायचा आहे, झाकण द्यायचंय आणि 5 मिनिटं वाट बघायची. बघूया कांदा मऊ झालाय का. कांदा मऊ झालेला आहे, थोडा शिजला आहे. आता आपण काय करूया, यामध्ये घालूया, मी इथे 150 ग्रॅम फरसबी घेतले बारीक चिरून, ती घालूया. त्यानंतर 1 टीस्पून आपला मिक्स मसाला, साठवणीतला मसाला. इथे मी 1 उकडलेला बटाटा घेतलाय. तुम्ही साधा आपला कच्चा बटाटा घेतला तरीही चालणार आहे. आता यात आपण घालूया थोडंसं पाणी आणि मिक्स करून घेऊया. अजून थोडं पाणी घालूया. साधारण अर्धा कप पाणी लागतं आपल्याला. आणि आता याच्यावर पुन्हा आपण झाकण देऊया आणि फरसबी शिजेपर्यंत वाट बघायची. आपण बघूया फरसबी शिजली का. अजून फरसबी शिजलेली नाहीये, तर आपण ह्याच्यात थोडंसं अजून पाणी घालूया आणि पुन्हा झाकण देऊया. बघूया फरसबी शिजली का. छान सुकी पण झालेली आहे आणि फरसबी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि छानपैकी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गरमागरम फरसबीची भाजी तयार आहे. ही चपाती सोबतच छान लागते, पण वरण भाताबरोबर तोंडी लावायलाही छान लागते आणि टिफिन मध्ये नेला तर बेस्ट. तर तुम्ही ही करायची आहे, कमेंट्स मध्ये मला कळवायचं आहे आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचंय.